करोति समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं सिद्धिदां बल्लाळ मुरुडं विनायकमा चिंतामणि स्वेहर लेनीन्द्रिया गिरिजात्मजं वरदरं विघ्नेश्वरं गोचरं ग्रामे संस्थितं गणपति सूर्याशुभमङ्गलं सावधान मालाकारे परस्पर करगणा घालोनी या गोपांगणा गाती नाचती पाहती अवगिया ऐका जग जीवना सोन्याचे मनी ओविले भुजगुनी गोऱ्या शशी काना पाचूचे पदक स्थाळ स्मरमणी श्रीदेवकी नंदना शुभमंगलं सावधान राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुण नृपवरा कवनसी न्याया दीजिए आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे पुर्या शुभमंगलं सावधान गोत्रे भिन्न परस्परा गुणितसी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकच होती ती वरवधू हा जन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिता दाम्पत्ये चिरनित्य शंकर कृपे पुर्या शुभमंगलं सावधान आली लग्न घटी समीप नवरा घेऊनी या वेगरा गृहते मधुपर्क पूजन करा अंता पटा ते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करता दोघे करावे उभी वाजंत्रे बहु गलबलान करणे